हाँ नमस्कार दोस्तांनो, गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग म्हणायची वेळ आली आहे, कारण आता बरोबर सकाळचे 1:35 आणि काहीतरी आता हे 42-44 सेकंद झाले आहेत. मी आत्तापर्यंत या विषयावरती 4 व्हिडिओ बनवलेले आहेत आणि 4 ही व्हिडिओ डिलीट केले आणि आता हा 5वा व्हिडिओ बनवतो आहे. बघू आता हा सक्सेसफुल झाला तर ठीक, नाहीतर मग परत यालाही बदलायचं. सर्वात पहिल्यांदा जसं मी टायटल दिलेलं आहे, प्लीज थोडं थांबा, लगेचच प्रोफाईलमध्ये चेंजेस करू नका. तुम्ही मला म्हणाल, सर कुठनं आणि कोणाच्या डोक्यातनं आणलं तुम्ही हे, त्याच्या पाठीमागची काही कारणं आहेत. एक सगळ्यात पहिल्यांदा समजून घेण्याची गोष्ट आहे की हा बदल पॉझिटिवली घेतला जातो आहे का, हे पण समजून घ्यायचं आहे तुम्हाला. नुसतं आपल्याला आयोगानं बदल करायला लावलेला आहे म्हणून प्रोफाईलमध्ये उठायचं आणि चेंज करायचं आहे हे असं नका करू. मला कदाचित ट्विट वाचायची गरज नाही, ट्विट हे मराठीत नाही, तुम्ही ते वाचू शकता आहात. तर लगेच प्लीज उठून बदल करू नका. मी हा व्हिडिओ बनवणार नव्हतो, त्याच्या पाठीमागचं कारण रिझन हे होतं साधं सरळ की मला माझ्या मनातल्या भावना या समोर येतील की काय, किंवा मी स्वतःचं मत सांगेल की काय, असं झालेलं होतं. पण मात्र दुजा भाऊ जो आहे तो या नोटिफिकेशनमधनं स्पष्ट दिसतोय. आणि म्हणजे याच्यातले मी काही गोष्टी तुम्हाला समजावून सांगणार आहेत की बघा, म्हणजे याच्यामध्ये हे जे की नको करायला पाहिजे होतं ते समोर आलेलं आहे आणि त्याच्यातनं, त्याच्यामुळे म्हणून मी माझं मत स्पष्ट करू की नको ते असं झालेलं होतं मला. मग आज 5वा व्हिडिओ बनवतो, आय होप कदाचित त्याच्यामधनं मला जे सांगायचं ते मी अगदी सौम्य शब्दात सांगू शकेल. आज दिनांक 4 जानेवारी. आधी SCBC आरक्षणाबद्दल काय झालेलं आहे ते सगळ्याच्या सगळं स्पष्ट केलं गेलेलं आहे पहिल्या पॅरेग्राफमध्ये. दुसऱ्या पॅरेग्राफमध्ये याच्याविषयी काय निर्णय घेतला गेला की आता SCBC आरक्षण देता येत नाही आहे, सर्वोच्च न्यायालयाने त्याच्यावरती स्थगिती आणलेली आहे. मग आता आपण 2 गोष्टी ऑफर करू शकतो आहे. एक, इदर ज्यांना हवं आहे त्यांनी ओपन कॅटेगरीमधनं जा आणि पुढे तुमचं एज्युकेशन जे काही आहे ते पुढे तुम्ही कंटिन्यू करा, और तुमच्या नोकरीसाठी आता काय तर मग आपण EWS इकॉनॉमिकली वीकर सेक्शन हे देऊ शकतो आहे, हे बघितलं गेलं. AMVI असिस्टंट मोटर व्हेकल इन्स्पेक्टर याची प्रिलिम्स झालेली, आय होप तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल. राज्यसेवा कंबाईन आणि इंजिनिअरिंग सर्व्हिसेस या सर्व परीक्षांसाठी हा बदल जो आहे तो पुढे केला जाणार आहे. काही लोकं म्हणतात आहेत काय आजन्म बदल नाही आहे आणि एवढ्याच परीक्षांसाठी तर करायचं आहे, पण कदाचित ते प्रिपरेशन करत नसतील म्हणून त्यांना माहिती नाही की आपण जे प्रिपरेशन करणारे विद्यार्थी आहोत तर आपल्यासाठीच हे सगळं काहीच असतं आहे, म्हणजे ही परीक्षा आपल्यासाठी सगळं काही असतं आहे. सो असे चेंजेस जर डिरेक्टली तुमच्या डोक्यात येत असतील तर माझं मत आहे लगेच ते करू नका, थोडं थांबा. कारण याच्यावरचे निर्णय कदाचित हे ट्विट बघितल्यानंतर पण तुम्ही म्हणू शकता तेत की हे निर्णय कदाचित थांबवले जाऊ शकतात तेत, बदलले जाऊ शकतात तेत, तर प्लीज थोडं थांबा. मी आता पॉईंट नंबर 3 व्यवस्थित तुम्हाला इलॅबरेट करून सांगतो, आधी हे नोटिफिकेशन नीट समजून घ्या. 5 जानेवारी ते 15 जानेवारीमध्ये ज्यांनी कोणी SCBC आधी आरक्षण घेतलं आहे त्यांनी या तारखांमध्ये MPSC आपली जी प्रोफाईल आहे ती जाऊन चेंज करायची आहे. आणि त्यातनं आता 2 गोष्टी होऊ शकतात आहेत, इधर तुम्ही EWS घ्या और तुम्ही ओपन घ्या. या दोघांपैकी एक तुम्हाला ऑफर केलं गेलेलं आहे, तुम्ही निवडायचं आहे आता ते. पॉईंट नंबर 2 हा जरा महत्त्वाचा आहे. तुम्ही सादर केलं नाही की मला EWSला जायचं आहे किंवा ओपनला नाही जायचं आहे किंवा ओपनला जायचं आहे, तुम्ही सादर नाही केलं तरी तुम्हाला ओपन कॅटेगरीमध्ये पकडलं जाणार आहे, तुमचा विचार हा ओपन कॅटेगरीमध्ये केला जाणार आहे. नेक्स्ट, ह्याच्या पुढचं त्याच्यावरती मी मुद्दाम स्टार करून ठेवलेलं आहे. जर तुम्ही आत्ता असा विचार केला की मी आता EWS घेतोय आणि लेट सी, मी नेहमी पॉझिटिव्ह विचारानंच बोलतो आणि आता इथंच विचारानं बोलतोय की इथे सगळंच पॉझिटिव्ह झालं आणि मराठा आरक्षण याला सुप्रीम कोर्टाचा हिरवा कंदील आला, तर जर तुम्ही आत्ता इथे EWS घेऊन ठेवलेलं असेल तर आयोगानं स्पष्ट सांगितलेलं आहे की सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गातील आरक्षण याच्यासाठी तुम्ही पात्र नसाल. मी म्हणून म्हणतोय थोडं थांबा, दणकन जाऊन फॉर्म भरून येऊ नका. आणि ह्या ट्विटद्वारा तर तुम्हाला क्लिअर झालेलंच असणार आहे आता की म्हणजे याला पॉझिटिव्हली कदाचित घेतलं जाणार नाही आहे या निर्णयाला,
म्हणून मी म्हणतोय थोडं थांबा. आता जरा चौथा पॉईंट हा समजून घेणं गरजेचं आहे की ठीक आहे चला, निगेटिव्ह घडलं सगळंच्या सगळं आणि उद्या उठून तुम्ही EWS घेऊन घेतलं, पण आत्ता निर्णय नाही आला, नंतर निर्णय आला, तुम्ही तेव्हा मेस दिलेली असेल आणि निर्णय आला मराठा आरक्षणाच्या बाजूने आणि त्यावेळेला प्रॉब्लेम आला, म्हणजे तुम्ही विकल्प सादर केला आहे किंवा तुम्ही विकल्प सादर केलेला नाही आहे, तर आयोगाने इथे स्पष्ट सांगितलं आहे की तुम्ही कोणताही दावा जर तेव्हा कराल तर आम्ही तो दावा मान्य करणार नाही. म्हणजे ह्या व्हॅलिडिटीने तुम्ही जाऊन कोर्टात केस जरी कराल तरी आज प्रसिद्ध झालेलं, आज म्हणजे काल 4 जानेवारीला प्रसिद्ध झालेलं हे प्रसिद्धीपत्रक, त्याच्यातला पॉईंट 3, त्याच्यातला पॉईंट तुम्हाला 3 दाखवला जाईल आणि 4 तुम्हाला दाखवलं जाईल की आम्ही असं असं ऑलरेडी बोललेलो होतो, आम्ही याला मान्य करणार नाही आहोत. म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो की थोडं थांबा. तुम्हाला आयोग लगेच म्हणत नाही आहे की तू 5 तारखेला सकाळी उठला की सकाळी 7 वाजता तू हे टाक, नाही तर मी तुला जर DC भेटत असेल तर मी तुला DC देणार नाही आणि मी तुला आता काय तर DYSP किंवा तुला तहसीलदार करून टाकेन, असं आयोग तुम्हाला कुठं म्हणत नाही आहे. थोडं थांबा. हे मी आता असं का बोलतो आहे कारण माझं लेक्चर आत्ता 11-चं सेशन, 11 ते 12-चं सेशन आज 12:15 आणि 12:20 पर्यंत चाललं आणि मी ते सेशन संपवलं नाही की लगेच मला फोन आला की सर मी काय करू. मग म्हणून मी ठरवलं की खूप सारे असे विद्यार्थी असतील की ज्यांना क्वेश्चन मार्क असेल काय करू, तर एक स्वतःचं मत मग सांगणं गरजेचं आहे. म्हणून मी सांगतोय की प्लीज थोडं थांबा, प्लीज सगळ्यांनी या गोष्टीला पॉझिटिवली घेतलं जातं आहे का, घेतलं जात नाही आहे तर मग याच्या चेंजेस होत आहेत का, तर तुम्ही उगाचच आधी जाऊन त्याच्या चेंजेस करून बसू नका किंवा त्याचा विचार करू नका, तुम्ही ह्याच्यात विचार हा 12 तारखेनंतर करा. 12 जानेवारीनंतर तो विचार करूया आपण. 12 ते 15 जानेवारीच्या दरम्यान हा टाइम फ्रेम आपल्याला भेटणार आहे आणि असंही चेंजेस नाही केले तरी आपण ओपन कॅटेगरीमधनं पकडलंच जाणार होतो, मग कशाला उगाचच विचार करत बसायचा आहे. द बेटर इज की आपण थोडं थांबूया आणि थांबून निर्णय घेऊया. सो प्लीज तिथपर्यंत तुम्ही सगळ्यांनी तुमच्या प्रोफाईलमध्ये चेंजेस करू नका, थोडं थांबा. आता ही वेळ जाऊ देत, काय होतं आहे याच्यातनं डिसाईड होऊ देत आणि मग आपण डिसाईड करूया. आता तुम्ही म्हणाल सर EWS मध्ये काय चुकीचं आहे, तर तुम्ही स्वतः समजून घ्या की EWS चं आरक्षण हे 10% आहे आणि त्याच्यात फक्त एकटा मराठा समाज नाही आहे, त्याच्यात ॲडिशन्स आहेत आणि EWS का लगेच गेले तुम्ही तिथं उभे राहिलात आणि मला EWS द्या असं तुम्हाला सर्टिफाय नाही केलं जाणार आहे, त्याच्यात तुम्हाला डॉक्युमेंटेशन आहे आणि ते केल्यानंतर तुम्हाला EWS भेटणार आहे. आणि इथे जर तुम्ही SCBC आरक्षणाबद्दल बोलत असाल तर SCBC आरक्षणामध्ये इथे तुम्हाला 10%+ इथे आरक्षण भेटतं आहे आणि त्याच्यात मराठा समाज हा मोठा आहे, त्याच्यामुळे इथं कुठेतरी जाऊन तुम्ही एक नीट समजून घ्या की जाऊन लगेच ऑप्शन मारणं हे योग्य नाही आहे, थोडं थांबा आणि निर्णय आपण हा 12 तारखेनंतर घेऊया. असंही निर्णय नाही घेतला तरी ओपनमध्ये जायचंच आहे, तर थोडं थांबा, या निर्णयाचं काय होतं आहे ते बघूया आणि हे सगळं क्रिस्टल क्लिअर झाल्यानंतर आपण हा फॉर्म भरलेला योग्य असेल असं मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे. सो प्लीज वेट अँड वॉच, जे घडतं आहे ते होऊ दे, पॉझिटिव्हली त्याला घेऊयात आणि नंतर निर्णय घेऊया. का निर्णय नंतर घेऊया, आय होप त्याचे कॅरेक्टरिस्टिक तुम्हाला सगळेच्या सगळे व्यवस्थित कळालेले असतील आणि थांबलेलं काय योग्य आहे ते तुम्हाला कळालेलं असणार आहे. सो प्लीज आता ह्याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही प्रश्न असतील ते तुम्ही नक्की खाली कमेंट बॉक्समध्ये टाका आणि मला जमल्यास मी नक्की त्याचे उत्तर नेहमी देत आलेलो देत राहीन, पण थोडं स्वतःला थांबवून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोचवा की हे अशा अशा गोष्टी आहेत आणि आपण थोडं थांबलं पाहिजे म्हणून. ओके, परत भेटूया. मला जर नक्की नवीन काही कळलं तर मी तुम्हाला सांगेनच. खाली आपल्या टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती जाऊन आपलं टेलिग्राम जॉईन करून घ्या, सो दॅट नवीन जर मी काही व्हिडिओ बनवत असेल तर तो तुमच्यापर्यंत पोहोचेल. परत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तिथपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.